हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। या व्हिडिओमध्ये आपल्याला मोरपंख कसं विणायचं ते पाहायचं आहे। हे गोल आकाराचं मोरपंख नाहीये, तर हुबेहूब मोराचं जे पंख असतं पानाच्या आकाराचं, सेम त्याच आकाराचा आपण इथे पंख विणणार आहोत। व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जा, व्हिडिओला शेअर करत जा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा। हे पहा, हे निळा जांभळा, आपण जांभळ्यापासून सुरुवात करणार आहोत। जांभळा, निळा, पिवळा, पोपटी आणि मोरपंखी अशा पद्धतीने हे 5 कलर यूज करून आपण हे पानाच्या आकाराचं मोरपंख इथे विणणार आहोत। या मोरपंखाचा ही मोरपंख यूज करून मोर कसा बनवायचा तोही वेगळ्या पद्धतीने ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात। इथे जांभळा, निळा आणि पिवळा, पोपटी आणि मोरपंखी हे 5 कलर आपण यूज करणार आहोत। खूप सोप्या पद्धतीने मी हे पानाच्या आकाराचं मोरपंख बनवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। इथे आपण सुरुवातीला जांभळा कलर घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण 6 चेन बनवून घेणार आहोत व त्याचं एक सर्कल बनवून घेणार आहे। इथे सुरुवातीला सरकती गाठ द्यायची, स्लिप स्टिच द्यायची आणि नंतर 6 चेन बनवून घ्यायच्या। 2 3 4 5 6 सुरुवातीची एक चेन सोडून द्यायची आणि दुसऱ्या चेनवरती स्टिच करायचं। त्यानंतर हे पहिले 3 चेन, तो होईल आपला पहिला खांब। आपण हे डबल क्रोशामध्ये विणणार आहोत। इथे टोटल मी पहिल्या राऊंडसाठी टोटल 12 डबल क्रोशे विणून घेणार आहे। जांभळ्या कलरने सुरुवातीला 12 डबल क्रोशे विणून घ्यायचे, त्यानंतर आपण निळा कलर अटॅच करणार आहोत। सिंपल जे आपण सर्कल विणलं होतं त्याच्यावरती आपल्याला 12 डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत। तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। विणकाम विषयक असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, शिकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनही प्रेस करा, ऑलवर क्लिक करा। असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील। यानंतर आता आपण निळा कलर अटॅच करणार आहोत। तुम्ही व्हिडिओ पाहत असाल आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। खूप लोक व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत, सो प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। यानंतर निळा कलर अटॅच केल्यानंतर इथे आता आपण वेगळ्या पद्धतीने विणणार आहोत। इथे सुरुवातीला आपण 3 चेनचा एक डबल क्रोशा विणला, त्यानंतर हा दुसरा, हा तिसरा, चौथा आणि 5। हे पहा 3 4 आणि 5। त्यानंतर आपल्याला 5 डबल क्रोशे विणून झाल्यानंतर आपल्याला 6व्या डबल क्रोशासाठी असं विणायचं आहे, म्हणजे 6वा डबल क्रोशा जो आहे तिथेच आपल्याला 7वाही डबल क्रोशा विणायचा आहे। 8 9 आणि 10। जिथे 10वा डबल क्रोशा विणलेला आहे 10 डबल क्रोशे विणून झाले की 11वा आणि 3 4
इथे थोडं चुकलेलं आहे आपलं. 2 3 4 जिथे चौथा डबल क्रोशा विणलेला आहे तिथेच 5वाही डबल क्रोशा विणायचा. त्यानंतर 2 चेन विणायचे आणि त्याच ठिकाणी पुन्हा 2 डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन चेन बनवले, त्याच्या नेक्स्ट गॅप मध्ये 2 डबल क्रोशे आणि पुन्हा जेवढे डबल क्रोशे शिल्लक आहेत तेवढे डबल क्रोशे विणून घ्यायचे. याच पद्धतीने निळ्या कलरने आपण हा राऊंड हे सर्कल पूर्ण करून घेणार आहोत आणि वरती स्लिप स्टिचने अटॅच देणार आहोत पहिल्या डबल क्रोशाच्या 3ऱ्या चेन वरती. आणि त्यानंतर आता आपण धागा चेंज करून घेणार आहोत. आता आपल्याला येलो कलरचा धागा अटॅच करायचा आहे. सुरुवातीला 3 चेनचा एक डबल क्रोशा होईल आपला. 2 3 4 5 आणि 5व्या डबल क्रोशा सोबतच 6वा डबल क्रोशाही विणलेला आहे मी. तिथे 2 डबल क्रोशे विणले, 5 आणि 6 एकाच ठिकाणी विणलेत. त्यानंतर 7 8 9 आणि आता आपण 10वा डबल क्रोशा विणून घेणार आहोत. हे पहा 2 डबल झाले, 3 4 आणि 4थ्या डबल क्रोशाच्याच ठिकाणी 5वाही डबल क्रोशा विणलेला आहे मी. नंतर 2 चेन आणि त्याच ठिकाणी पुन्हा 2 डबल क्रोशे याचं विणायचं आहे. त्यानंतर जेवढे डबल क्रोशे आहेत तेवढे डबल क्रोशावरती तेवढे डबल क्रोशे विणून घ्या आणि नंतर धागा चेंज करून घ्या. जेवढे डबल क्रोशे राहिले तेवढ्यावरती तेवढे डबल क्रोशे विणून घ्यायचे. त्यानंतर आपण फेंट ग्रीन कलर यूज करणार आहोत, म्हणजेच पोपटी कलर इथे यूज करणार आहोत. इथे आपल्याला डार्क ग्रीन यूज करायचा नाही, फक्त हे लक्षात ठेवा. खूप छान दिसतं हे मोरपंख. आणि आपण गोल आकारामध्ये 2-3 मोरपंख कसे विणायचे त्याची डिझाईन आपण आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत. पण हे पानाच्या आकाराचं मोरपंख याआधी आपण कधीही शेअर केलेलं नाही. त्यासाठी ही एक नवीन डिझाईन आपण आपल्या चॅनलवर शेअर करत आहोत. राऊंड शेपमध्ये आपण मोरपंखाच्या डिझाईन पाहिलेले आहेत 2-3. इथे आपण आता पानाच्या आकाराचं मोरपंख कसं विणायचं ते पाहत आहोत. त्याच ठिकाणी 6वा डबल क्रोशा विणून घेतलेला आहे. 7 8 9 10. आता आपण इथे जो गॅप बनवला होता 2 चेनचा 11, जो 2 चेनचा गॅप बनवला आहे त्यामध्ये आपल्याला 2 डबल क्रोशा 2 चेन 2 डबल क्रोशा असं विणायचं आहे. 2 डबल क्रोशा 2 चेन झाले. आता हे 2 डबल क्रोशे आणि त्यानंतर पुढे सिंपल जेवढे डबल क्रोशे शिल्लक आहेत तेवढ्यावरती तेवढे डबल क्रोशे विणायचे आणि नंतर धागा चेंज करून घ्यायचा.
इथे आपण मोरपंखी कलर अटॅच केला. त्यानंतर 3 चेनचा एक डबल क्रोशा, 2 3 डबल क्रोशे, 4 डबल क्रोशे आणि 5 डबल क्रोशे. हे 4 झालेत आपले. हा 5वा डबल क्रोशा आहे आपला. आणि त्याच ठिकाणी 6वा डबल क्रोशा. फक्त एक लक्षात ठेवा की मी 5 आणि 6 हे डबल क्रोशे एकाच ठिकाणी विणलेले आहेत. पिवळा, हिरवा आणि मोरपंखी या 3 राऊंडमध्ये असं विणलेलं आहे मी, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला जेवढे डबल क्रोशे आहेत गॅपपर्यंत तेवढे डबल क्रोशे विणून घ्यायचे आणि जो 2 चेनचा गॅप बनवला होता त्यामध्ये आपल्याला 2 डबल क्रोशे, 2 चेन, 2 डबल क्रोशे, 2 चेन या पद्धतीने विणायचं आहे. अगदी हुबेहूब पानाच्या आकाराचं मोरपंख तयार होईल. जे मोरपंख असतं आपलं ते पानाच्या आकारामध्ये इथे आपण पाहत आहोत. तर सेम तशीच डिझाईन आपल्याला तयार मिळेल. याच पद्धतीने विणण्यासाठी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात विणकाम विषयक अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्स. बाय, टेक केअर.